नमस्कार, मी स्वरा परब स्वराज मालवणी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत। तर आज मी बनवणार आहे आमच्या मालवणी स्टाईल मध्ये मालवणी चिकन रस्सा। तर मग चला रेसिपीला सुरुवात करू। तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्याकडे हे 1 किलो चिकन आहे, दिसतंय ना। तर इथे ह्या 1 किलो चिकन मध्ये मी अर्धा टीस्पून हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे। आणि आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे 1 मोठा चमचा टेबल स्पून हा आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी 1 चमचा आणि थोडीशी आणि आता मी ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे ही बारीक चिरलेली कोथिंबीर। आणि ह्याला मी आता इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊन झाकून ठेवणार आहे। आता तुम्ही पाहू शकता माझ्याकडे इथे आहे खड्या मसाल्यामध्ये इथे 4 ही तमालपत्र आहेत, जी मी 2 आता वापरणार आहे मसाल्यासाठी, भाजून घेणार आहे 2 आणि 2 तशीच ठेवणार आहे। परत इथे माझ्याकडे तुम्ही पाहू शकता अर्धा टीस्पून असं हे मिरी आहे, 1 टीस्पून धणे आहेत, छोटे छोटे दालचिनीचे तुकडे आहेत 4-5 आणि इथे खसखस आहे माझ्याकडे 1 टीस्पून। परत इथे एक थोडंसं जायफळ आहे आणि इथे 4 हिरवी वेलची आहेत, 1 मसाला वेलची आहे आणि 7-8 इथे लवंग आहेत आणि अर्धा टीस्पून शाही जिरा आहेत। आणि इथे आहे माझ्याकडे ओला नारळ 1 कप आणि हे सुका नारळाचे मी कात करून घेतलेले आहेत काती 1-2 टेबल स्पून। आणि इथे आहे उभा चिरलेला कांदा 2 कांदे आहेत उभे चिरलेले आणि बारीक चिरलेले हे कांदे आहेत 2। तर सर्वप्रथम इथे कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकते आहे अर्धा टीस्पून तेल। इथे हे तेल गरम झाल्यावर मी ह्याच्यामध्ये आपले सगळे खडे मसाले भाजून घेणार आहे। जे खडे मसाले मी घेतलेले आहेत त्याच्यामधले मी दालचिनीचे 2 तुकडे बाजूला ठेवलेले आहेत नंतर फोडणीसाठी आणि 2 हिरवी वेलच्या होत्या हिरव्या त्या 2 बाजूला ठेवलेल्या आहेत। आता हे जे खडे मसाले आहेत आपले हे मस्त इथे खमंग आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। मसाला हे भाजत असताना ह्याचा वास सुटतो छान, मग तुम्ही समजावे आपले मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत। तुम्ही इथे पाहू शकता आपले सगळे खडे मसाले अगदी व्यवस्थित इथे भाजून आलेले आहेत, छान खमंग वास सुटलेला आहे याचा। आता मी हे डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे। आता मी हे सगळे तुम्ही पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे खडे मसाले टाकलेले आहेत। आता मी आपले हे कढई गरम आहे तर ह्याच्यातच हे आपलं सुकं खोबरं भाजून घेणार आहे गुलाबी रंगावरच। तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे खोबरं आता इथे व्यवस्थित भाजून आलेलं आहे
आता मी हे याला एका ताटात काढून घेते. ओके, आता मी हे गरम कढई असताना ह्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं तेल. आपलं तेल इथे छान गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हा उभा चिरलेला कांदा. त्यालाही मी अगदी गुलाबी रंगावर आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपलं ओलं खोबरं. यालाही अगदी व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपलं हे ओलं खोबरं व्यवस्थित भाजून आलेलं आहे गुलाबी रंगावर. तर आता मी हे एका ताटात काढून घेते. तर आता तुम्ही इथे पाहू शकता मी सगळं खोबरं काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. हे बघा इथे. आता मी इथे परत थोडंसं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि हा आपला जो बारीक चिरलेला कांदा होता तो मी इथे टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आता हाही कांदा आपल्याला मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला इथे कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये खडे मसाले टाकलेले तेही थंड होणार. मग आपण ते मिक्सरला लावून घ्यायचे आणि त्याची पूड करायची छान. आपला कांदा इथे छान फ्राय होतोय. जोपर्यंत आपला कांदा इथे फ्राय होतोय तोपर्यंत इथे माफ करा मी सांगायला विसरले तुम्हाला. जोपर्यंत आपण कांदा टाकायच्या अगोदरही तुम्ही इथे हे आपले खडे मसाले जे होते ते टाकून घ्यायचे. पण हरकत नाही, मी आता टाकलेला आहे छान. आपला इथे कांदा अगदी व्यवस्थित छान फ्राय होऊन आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो टाकते. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाका, नाही टाकला तरी चालेल. तर ह्याला मी एकदा व्यवस्थित परतून घेते. आता इथे आपला टोमॅटोही छान मऊ झालेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे आपली मिरची पावडर. मी जवळजवळ 3 टेबलस्पून इथे मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाकू शकता. आता आपण हे छान परतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं चिकन. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे चिकन व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी आपलं हे चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे पाणी.
तुम्ही पाहू शकता याला रंग तर एकदम भारी आलेला आहे, मस्त. तर चिकनच्या अगदी बरोबर मी पाणी घातलेलं आहे. चिकनची आणि पाण्याची लेवल अगदी सेम आहे. आता आपण इथे आपलं हे चिकन शिजण्यासाठी झाकून ठेवूया आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं, जेणेकरून खालून ते जळणार नाही. आता आपला हा खडा मसाला आपण छान मिक्सरला लावून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्याची छान पूड करून घ्यायची आहे. मस्त वास. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं हे पहिल्यांदा सुकं खोबरं आणि ते लावून घेणार आहोत मिक्सरला. हे बघा, आपलं इथे सुका नारळ सुद्धा व्यवस्थित मिक्सरला लागलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे आपलं ओलं खोबरं जे आपण भाजलेलं आहे तेही ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि इथे मी पाणी टाकून मिक्सरमध्ये हे वाटून घेणार आहे. हे बघा, आपल्याला असं छान हे बारीक वाटून घ्यायचं आहे आपलं सगळं वाटण. आता आपलं चिकन शिजल्यावर व्यवस्थित मी त्याच्यामध्ये हे घालणार आहे. तर आता आपण आपलं हे चिकन चेक करूया. हो हो, कलर मस्त. आता आपण हे इथे चिकन चेक करायचं आहे. तुम्हाला मी दाखवते. इथे हे बघा, आपलं चिकन इथे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हे आपण केलेलं वाटण. आणि ह्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करायचं. आणि जे हे मिक्सरला आपला मसाला आहे मिक्सरच्या भांड्याला, त्याच्यात थोडं पाणी घालायचं आणि ते हे याच्यात टाकायचं आहे. आता ह्याला छान उकळ येते आहे. आता इथे उकळी आल्यावर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे अर्ध्या लिंबाचा रस. आणि थोडीशी कोथिंबीर. आता ह्याला एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही एकदा मीठ चेक करायचं. जर मीठ कमी असेल तर तुम्ही इथे मीठ ऍड करू शकता. तर अशा प्रकारे इथे आपला हा चिकनचा मालवणी रस्सा तयार आहे. तर आता करूया आपण ह्याची प्लेटिंग. हे पाहू शकता तुम्ही, इथे आपला चिकनचा रस्सा रेडी झालेला आहे. मालवणी स्टाईल चिकनचा रस्सा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा. हे पहा ह्याचा फायनल लुक आणि कलर तर ह्याचा एकदम भारी झालेला आहे. तर मग हे बघा, आपला मालवणी रस्सा इथे रेडी आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.